उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड होडावडा पुलानजीक पुराच्या पाण्यात मध्यरात्री रेस्क्यूचा थरार पाहायला मिळाला। या पुरात अडकलेल्या 37 वर्षीय तरुणाला येथील ग्रामस्थांनी पोलिसांच्या मदतीने सुखरूप बाहेर काढलं। वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड होडावडा पुलानजीक पुराच्या पाण्यात आज मध्यरात्री रेस्क्यूचा थरार पाहायला मिळाला। तालुक्यातील मातोंड व होडावडा या दोन गावांना जोडणाऱ्या पुलाच्या शेजारी असलेल्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या तुळस येथील 37 वर्षीय तरुणाला आज मध्यरात्री मातोंड ग्रामस्थांनी रेस्क्यू करत सुखरूप बाहेर काढले। तुळस देऊळवाडी येथील सिद्धेश शिवराम परब असे या तरुणाचे नाव आहे। पुलानजीकच्या पाण्याचा अंदाज न आल्याने सिद्धेशने पाण्यात आपली गाडी घातली, मात्र पाण्याच्या झोतात तो गाडी सकट वाहून जाऊ लागला। या दरम्यान त्याने आपल्या बचावाला त्या ठिकाणी असलेल्या झाडाला पकडले व दुचाकी सोडून दिली। त्याची दुचाकी पुराच्या पाण्यात वाहून गेलेली आहे। दरम्यान साधारण 4 ते 5 फूट पाणी असल्याने सिद्धेश सुमारे 8 फूट झाडावर चढून राहिला। यामुळे त्याचे दैव बलत्तर म्हणून त्याचे प्राण वाचले। मातोंड येथील ग्रामस्थ या ठिकाणचे होमगार्ड समादेशक अधिकारी संतोष विष्णू मातोंडकर, ग्रामस्थ ज्ञानेश्वर मोहिते, कृष्णकांत घोगळे, विशाल घोगळे, अनिकेत जोशी, राहुल प्रभू, गिरीश प्रभू, सौरभ घोगळे, सुहास घोगळे, बाळा मोहिते यांनी होडावडा पुलावरून जात पुढे असलेल्या कमरेपर्यंत पाण्यात जाऊन जाड दोराच्या साहाय्याने 8 फूट अंतरावर झाडावर असलेल्या या तरुणाला सुखरूप बाहेर काढले। दरम्यान घटनास्थळी पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्यासहित सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदेश कुबल, पोलीस हवालदार सुरेश पाटील, सखाराम परब, वाहतूक पोलीस नाईक गौरव परब, मनोज परुळेकर आदींनी घटनास्थळी रात्री दाखल होत त्या तरुणाला सुखरूप घरी सोडले। या बचाव कार्याबाबत मातोंड ग्रामस्थांचे सर्वत्र कौतुक होते। गाडी गेली, आम्ही आता धरूक गेलो ना, बहुत गेलो नाही का, तेव्हा वरती झाडावर धरलेलो होतो। मग ते काय झाडावरसून म्हटलं आम्ही पुढे गेल्यानंतर राजू वगैरे धरून म्हटलं आता हळू खाली उतर। किती तास झाले? 4 तास झाले। 4 तास तर होतं, आता 12 वाजले ना, बाकी बरं आम्हाला काय लागाक बिगाक नाही। मी गेलेलो ऍक्च्युली माळगावला चुलत भावाला सोडायला। त्याची ट्रेन लेट होती, 6ची गाडी होती, 3 तास लेट झाली। 9ची गाडी होती ना, मी 6:15ला तिकडनं निघालो। आपलं तसाच मी इकडनं थळावड्याला पाणी फुगलेलं ना, आम्ही आपलं संध्याकाळी जाताना 6 वाजता आम्ही परत त्याच रोडने आपलं इकडनंच गेलेलो माटोंड रोडने। आणि परत तो काय बोलला, भाव काय बोलला, बघ तुला कसं वाटतं तसं ना, थळावड्यासून जाऊ नको। मी तिथे चौकशी केली हेडवर थळावड्या गेटला, तर बोलले पाणी भरलेलं होतं ना, तर मग बोललो आपलं इकडनं जाऊया शॉर्टकटने, म्हणजे 8:30 वाजेपर्यंत आपलं घरी पोहोचणार। इकडे गाडी घातली होडावड्या पुलावरती, मातोंड होडावड्या पुलावर। हो, मातोंड पुलावरती। तेव्हा पुलावर पाणी होतं काय? तेव्हा होतं पाणी थोडं, म्हणजे टायर म्हणजे असं म्हणजे 2 इंच पाणी मला दिसलं, म्हणून मी गाडी घातली। आणि पुढे टर्निंगला कसं पाणी कमी होतं आणि पुढचा टर्न आहे ना वळणाचा, त्याच्यावरती झोड आली ना ती, त्याच्यामुळे माझी गाडी एका साईडला ओढली गेली आणि मी माझा जीव वाचवण्यासाठी मी झाडावर चढलो आणि गाडी सोडून दिली। मग गाडी गेली हो, म्हणजे झाडावर चढला तिथे तिथपर्यंत पाणी होतं काय? हो, तिथपर्यंत होतं, 5 फूट पाणी होतं खाली। साधारण किती तास तुम्ही झाडावर होता? मी 3-3.5 तास होतो झाडावरती। त्याच्यानंतर लोकांनी तुम्हाला बाहेर आवाज वगैरे दिला, त्याच्यामुळे लोकांनी हेल्प केली। इकडनं लाईटी दिसले, कोणी फॅक्टरी मारले, त्यामुळे समजलं ना इकडच्या लोकांना आणि मला प्रतिसाद दिल्याने हे धन्यवाद आपले। मी आता आहे मातोंड होडावडा पुलावरती आहे आणि काल रात्री जी घटना घडली या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आला आणि तुळसच्या एका तरुणाला मातोंड ग्रामस्थांनी
रेस्क्यू करून सुखरूप बाहेर काढले. तो हाच मातोंड होडावडा 2 गावांना जोडणारी जी मुख्य नदी आहे त्याच्यावरील हाच पूल आहे. आपण बघू शकतात हा या ठिकाणी पूल आहे आणि या पुलावरून काल पाणी जात होतं आणि पुलावरून पाणी जात असताना जो याच्या बाजूचा भाग आहे मी आपल्याला दाखवतोय, जो या ठिकाणी आपल्या हा बाजूचा जो भाग आहे या ठिकाणी संपूर्णपणे नदीचं पाणी या ठिकाणून पूर्ण झोतात वाहत होतं आणि तो जो तरुण होता तो याच पुलावरून पाणी थोडंफार कमी असल्यामुळे त्याची गाडी या पुलावरून पुढे येऊ शकली आणि या पुलावरून पुढे गाडी ती त्या वळणापर्यंत गेली. मी आपल्याला पुढे दाखवतोय तो तरुण कोणत्या झाडावर होता आणि त्या ठिकाणी कशाप्रकारे मातोंड ग्रामस्थांनी त्या ठिकाणी जाऊन त्याला सुखरूप बाहेर काढले. हे जे या ठिकाणी त्याने आपली गाडी जी आहे ती त्या मुख्य पुलावरून घेऊन तो असाच पुढे गेला. या ठिकाणी पाण्याचा झोत होता मात्र त्याची गाडी या झोतातून पुढे गेली. त्याला अंदाज नव्हता की पुढे याच्यापेक्षा अधिक पाण्याचा झोत वाढणार आहे. याच ठिकाणून आपण या ठिकाणी बघू शकतात ही जी रस्त्याकडेची झाडं आहेत ही खाली ज्याप्रमाणे वाकली आहेत त्याप्रमाणे आपण अंदाज लावू शकतो की या ठिकाणी पाण्याचा झोत केवढा होता. आणि तसंच तो तरुण जो आहे तो गाडी घेऊन संपूर्णपणे या रस्त्याने हे वळण काढून गेला. आपण इकडे बघू शकता आत्तासुद्धा पाण्याचा साठा भरपूर आहे आणि याच्यावरून हे पाणी जात होतं. त्याच पाण्यातून त्याने आपली मोटरसायकल जी आहे ती घातली आणि याच संपूर्ण रस्त्याने तो पुढे गेला. इथपर्यंत आल्यानंतर पाणी थोडं वाढू लागलं मात्र तरीसुद्धा त्याने पाण्यात आपली जी गाडी आहे ती घातली आणि तो असाच पुढे गेला. इथल्या हे जे रेस्क्यू करण्यात आलं त्याचं आणि तो त्याच ठिकाणी पुढे एक झाड आहे त्या झाडावर चढून होता. सावंतवाडी रेल्वे स्टेशनला तो आपल्या भावाला सोडण्यासाठी गेला होता आणि भावाला सोडून परतत असताना जे मुख्य पूल आहे सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावरचं त्या मुख्य पुलावर पाणी आल्यामुळे त्याने जी गाडी आहे ती या मातोंड मार्गे घातली आणि या ठिकाणी सुद्धा त्याला अंदाज आला नाही की किती पाणी असेल. त्याला अंदाज आला नाही. पुलावर कमी पाणी असल्यामुळे त्याने गाडी घातली या पुलातून. मात्र पुढे हा सखल भाग असल्यामुळे संपूर्ण या पलीकडे शेत असल्यामुळे या ठिकाणी ते पाण्याचा झोत जो आहे तो मोठ्या प्रमाणात होता. त्याने इथपर्यंत गाडी घेऊन आला. सुमारे तिथून एक 100 ते 150 मीटर 100 मीटर अंतरावर तो गाडी घेऊन पुढे आला आणि हे आपण या ठिकाणी बघू शकतात की ही जी आहे इथे गणेश घाट आहे. या ठिकाणी गणपती विसर्जन करतात आणि संपूर्ण मोठ्या प्रमाणात झोत या ठिकाणी होता आणि याच ठिकाणी त्याची गाडी जी आहे ती बंद पडली. याच ठिकाणी बंद पडली. तो याच पाण्यातून त्याची गाडी थोडी वाहून जाऊ लागली. इथून तो पुढे आला. हे या ठिकाणी मी आपल्याला दाखवतो. हे पूर्ण शेती आहे. ही संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली होती. जवळजवळ 2 ते 3 फूट पाणी या शेतीमध्ये होतं आणि इकडून संपूर्ण हे पाणी जे आहे ते ही या ठिकाणी नदीपात्र आहे. या नदीपात्रात संपूर्ण पाणी या ठिकाणी पूर्ण क्षमतेने झोतीने या ठिकाणी नदीत जात होतं आणि अशातच त्याने ती गाडी घातली आणि त्याची गाडी जी आहे ती सकाळी याच ठिकाणी मिळालेली होती. हा जो गणेश घाट आहे नदीचा आणि या नदीच्या गणेश घाटाच्या वरच्या साईडला याच ठिकाणी त्याची गाडी ही सकाळी मिळाली आणि त्याने त्याची गाडी या ठिकाणी वाहून गेली. तो चालत त्यात पाण्यातून चालत तो या ठिकाणी आपण बघू शकतात हे झाड आहे. पुढे याच ठिकाणी ह्या झाडांचा आधार घेत ही संपूर्ण झाडांचा तो त्याने आधार घेत असाच तो पुढे आला आणि हे आपण बघतो या ठिकाणी झाड आहे. या ठिकाणी जे रेस्क्यूमध्ये होते ते आपल्या मोहिते आहेत, ज्ञानेश्वर मोहिते, ते आपल्याला सांगणार आहेत कोणत्या तुम्ही स्वतः त्याला बाहेर काढलं रेस्क्यू करून. तुमच्याबरोबर या ठिकाणचे ग्रामस्थ होते. मग तो नेमका कुठच्या झाडावर होता काय सांगाल? या झाडावर होता तो. हे झाड दिसते हे झाड समोर याच्या वर चढलेला होता आणि साधारण पाणी किती होतं? कंबरभर खाली पाणी होतं. हे झाड दिसतंय आपल्याला. जे हे झाड आहे या झाडाच्या वर तो चढलेला होता आणि खाली संपूर्णपणे पाणी होतं आणि त्याच झाडावरती तो इथे बसून होता आणि रेस्क्यू त्या ठिकाणी मी आपल्याला दाखवलं नदी पार करून संपूर्ण पाण्यातून कंबरभर पाण्यातून हे जे ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी आले. दोरीच्या साहाय्याने त्याला त्या झाडावरून खाली उतरलं आणि तसेच दोरीच्या साहाय्याने पुन्हा त्याला सुखरूपपणे सोडलं. अशा प्रकारे त्याने जो रेस्क्यू तो जो झाडावर अडकला होता आणि हे दाखवतं आपल्याला या ठिकाणी कशा प्रकारे झाडं वाकलेली आहेत. त्याप्रमाणे आपण अंदाज करू शकतात की त्या शेतातून पाणी प्रचंड झोताने या नदीच्या दिशेने जात होतं आणि याच झोताच्या पाण्यातून
या जे ग्रामस्थ आहेत त्यांनी त्या तरुणाला संपूर्ण त्या झाडावरून उतरून त्याला सुखरूपपणे पोचवलं आणि त्याला आज तो सुखरूपपणे त्याला घरी पोचवलं. या संपूर्ण रेस्क्यूबाबत मातोंडचे ग्रामस्थ जे आहेत त्यांचं कौतुक होतं आहे. दोरीच्या साहाय्याने त्यांनी सुमारे पुलापासून 150 मीटर अंतरावरती चालत येऊन कमरे एवढ्या पाण्यात चालत येऊन आणि कमरे एवढं पाणी असूनही त्या पाण्याला झोत होती. हे महत्त्वाचं आहे, कारण झोतीत शक्यतो पाय टिकत नाहीत आणि या झोतीतून त्या झाडापर्यंत जाऊन त्यांनी त्या तरुणाला खाली उतरलं आणि तसंच त्याला घेऊन त्यांनी सुखरूप पोचवलेलं आहे. अशा प्रकारे काल मध्यरात्री हा रेस्क्यू करण्यात आला. 12 वाजता त्या तरुणाला सुखरूपपणे त्यांनी बाहेर काढलं. जवळजवळ 9 वाजल्यापासून तो रात्री 12 वाजेपर्यंत तो या ठिकाणी होता आणि त्याला जवळजवळ 3-3.5 तास तो या झाडावर होता. त्याच्यातून त्याला सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळालेलं आहे. त्यामुळेच मातोंडचे ग्रामस्थ जे आहेत त्यांचं सर्वत्र कौतुक होतं आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.